स्मशान साधना. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी याबद्दल कधी ना कधी ऐकलं असेलच. स्मशानात वेगवेगळ्या सिद्धी आणि साधना केल्या जातात. काही साधना स्वतःची भरभराट व्हावी या हेतूने केल्या जातात, तर काही साधना भूतांना वश करण्यासाठी केल्या जातात. माझा चुलत भाऊ राहायला गावीच असतो. भाऊ जरी असला तरी तो वयाने माझ्यापेक्षा खूपच मोठा आहे. तो या गोष्टींकडे कसा वळला याची ही एक वेगळीच गोष्ट आहे. तरुणपणात तो प्रचंड दारूच्या आहारी गेला होता. त्याच्या घरच्यांनी अनेक वैद्य केले, पण त्याचं दारूचं व्यसन कमीच होत नव्हतं. शेवटी त्याला एका तांत्रिकाकडे नेण्यात आलं. काही आठवड्यातच त्याला त्याचा चांगला परिणाम दिसू लागला. त्याचं दारूचं व्यसन हळूहळू कमी होऊ लागलं होतं खरं, पण त्याची वेगळ्याच गोष्टीत रुची वाढू लागली होती. तो भूतबाधा, करणी, जादूटोणा, स्मशान साधना यामध्ये तो नकळत वाहत गेला. तो त्यात इतका बुडाला होता की त्याला त्याचं घरदारच आता नकोसं वाटू लागलं. काही महिन्यानंतर तो एका स्मशान साधनेला लागला. महिनाभर त्याने ते स्मशान जागवलं होतं. म्हणजे 30 दिवस तो सतत स्मशानात रात्रीचा जात असे. तिथे एका दगडावर बसून तो काही मंत्र बोलत असे. त्याच्याकडून नंतर आम्हाला असंही कळलं की ही साधना करत असताना त्याच्या अंगावर कोणीतरी विष्ठा फेकत असे. तो साधनेला जिथे बसत होता तिथे बाजूला केसांच्या बांधलेल्या गाठी पडलेल्या असत. त्याला चित्रविचित्र भास होत असत. त्याने ती मंत्र साधना 30 रात्र केली आणि त्याने ते स्मशान जाग केलं. आता वेळ होती त्यातीलच एका आत्म्याला वश करायची. त्यासाठी पुढील 3 रात्री त्याला 3 अंडी घेऊन स्मशानात बसून काही मंत्र बोलायचे होते. पहिल्या रात्री साधनेच्या वेळी त्यातील 1 अंड गायब झालं. दुसऱ्या रात्री 2रं अंड, तर तिसऱ्या रात्री 3रं अंड गायब झालं. पण तिसऱ्या रात्री जेव्हा तो स्मशानातून घरी परतला तेव्हा तो त्याच्या मानगुटीवरून स्मशानातील एक भूत घेऊन आला होता. त्याला अपेक्षा होती की इतकी मोठी साधना केल्यावर तो एका भूताला स्वतःच्या वशमध्ये करेल, पण इथे तर उलटच झालं होतं. ते भूतच त्याच्यावर, त्याच्या मनावर हावी होऊ लागलं होतं. त्याला त्याच रात्रीपासून चित्रविचित्र भास होऊ लागले. कोणीतरी त्याचा गळा घट्ट आवळून धरल्याची त्याला जाणीव होई. त्याच्या कानात सतत कोणीतरी कुजबुजत असे, मी सांगतो ते कर, माझा ऐक, तू माझा गुलाम आहे, तुला माझं ऐकावंच लागेल. घरातील वस्तू अचानक काही इंच सरकल्या जात असत. त्याला सतत असं वाटे की कोणीतरी अमानवी शक्ती, एखादं भूत त्याच्या मानगुटीवर बसून आहे. ते त्याचा गळा आवळून त्याच्याकडून काहीतरी काम करून घेत आहे. हा सर्व प्रकार फारच भयानक होता, पण त्याला खरी भीती तर तेव्हा जाणवली जेव्हा तो मांत्रिक अचानक ते गाव सोडून गेला. आता तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली होती. पैशानिमित्त त्याच्या घरच्यांनी आम्हाला गावात बोलावलं होतं, पण आम्हाला या सगळ्याची तेव्हा काहीच माहिती नव्हती. हळूहळू आम्हाला विश्वासात घेऊन त्याची आई हे सगळं आम्हाला सांगू लागली. सुरुवातीला तर आम्हाला हे सगळं खोटं वाटलं. पैशांसाठी काही गोष्टी रचून सांगत असतील असंच वाटू लागलं. पण त्या रात्री आम्हा सर्वांनाच याचा अनुभव आला. आम्ही रात्री झोपलो असता आमच्या कानात अगदी जवळून काही कुजबूज ऐकू आली. मी सांगतो ते कर, माझा ऐक, तू माझा गुलाम आहे, तुला माझं ऐकावंच लागेल. जणू कोणीतरी आमच्या कानाजवळच काहीतरी बोलत असावं. आम्हाला सतत असं वाटे की त्या घरात आमच्याशिवायही अजून कोणीतरी तिथे आहे, जे आमच्या मनावर ताबा मिळवू पाहत आहे. कहर तर तेव्हा झाला जेव्हा मी रात्री घरापाठी टॉयलेटमध्ये गेलो होतो. मी जेव्हा तिथून परत आलो तेव्हा मला तिथे माझा चुलत भाऊ दिसला. तो घराच्या अंगणात बसून होता, पण तो काही एकटा नव्हता. त्याच्या खांद्यावर मला काहीतरी अस्पष्ट असं बसलेलं दिसलं. ते पाहून मी जाम घाबरलो. मी ओरडतच घरात गेलो. मी हे आज सगळ्यांना जाऊन सांगितलं तेव्हा त्याच्या घरचे म्हणाले, आम्हाला हे आधीच माहीत आहे. म्हणून आम्ही रात्रीचं त्याला बाहेर
अंगणात खाटेवर बसवतो. ती रात्र कशीबशी आम्ही जागूनच काढली आणि दुसऱ्याच दिवशी आम्ही मुंबईला निघालो. या घटनेला आता बरीच वर्ष झाली. अनेक बाबाबुवा झाले, पण यावर कोणालाच काही तोडगा मिळालेला नाही. आजही त्यावर मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार सुरू आहेत. पण तो आजही सर्वांना हेच सांगतो की ते अजूनही माझ्या मानगुटीवर बसून माझा गळा दाबत आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.